अनंत टी रिफ्रेश हमी। राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी चिपी विमानतळावरून 1 सप्टेंबरपासून नियमित विमानसेवा सुरू होणार म्हणून सांगितलं होतं। मात्र गेले 3 दिवस चिपी विमानतळावरती विमानच उतरलं नाही। आजची फेरी रद्द करण्यात आल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय। पाहूयात। गणेशोत्सव काळात ट्रेन फुल झाल्याने अनेक चाकरमानी विमान सेवेवरती अवलंबून होते। मात्र पालकमंत्र्यांच्या घोषणा हवेत विरल्याने चाकरमान्यांनी गोव्यातील मोपा विमानतळाला पसंती देण्याची शक्यता निर्माण झाली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।